बालभारती कथा विश्व छान अशी कविता आला अश्विन अश्विन। विजया संगवई, विजया व्यंकटेश संगवई, जन्म 1940। नव्या पिढीतील कवयित्री। अनुपाची गंधगीते व ओंजळ हे कविता संग्रह, गंधबावरी हा कथा संग्रह, प्रिया ही कादंबरी इत्यादी त्यांची प्रसिद्ध पुस्तके आहेत। ही कविता अनुपाची गंधगीते या काव्यसंग्रहातून घेतली आहे। या कवितेत धनधान्यांनी समृद्धी असणाऱ्या अश्विनातील निसर्गाचे वर्णन कवयित्रीने केले आहे। आला अश्विन अश्विन, मऊ धुक पांघरून, साज दवांचे लेऊन, उन्ह केशरी पिऊन। आला अश्विन अश्विन, आला अश्विन अश्विन, तरारली रानवन, बहरली उपवन, रंग गंधात नाहून। आला अश्विन अश्विन, तृप्त झुळू झुळू गान, गंधगार ऋणझुन, मुक्त किलबिल मन। आला अश्विन अश्विन, शेतामधी झुले सोन, मन आले भरून, दारी झेंडूची तोरण। आला अश्विन अश्विन, स्निग्ध दुधाळ चांदन, अमृताचे ढाळी कण, नभ कोंदे नक्षत्रान। आला अश्विन अश्विन, जाती सीमा उल्लंघून, लुटा समतेचं सोन, गात मानव्याचं गाण। आला अश्विन अश्विन। अश्विन महिना आला की मऊ धुक असतं, ऊन केशरी पडतं, रानवन बहरतात, तृप्त झुळझुळ गाणं गंधारतं, पीक छान बहरतं, शेतामध्ये सोनं झुलल्यासारखं पीक डोलतं, दारी झेंडूची तोरणं लागतात, दुधाळ चांदणं असतं, नभात नक्षत्र फुलून दिसतात, खुलून दिसतात। कवयित्रीने अश्विन महिन्याचं खूप छान असं वर्णन केलं आहे। मराठी महिना अश्विन हा शेतकऱ्यासाठी अगदी वरदान असल्यासारखं देवाकडून मिळालेलं असतं। कवयित्रीने अश्विन महिन्याचं वर्णन खूप छान अशा पद्धतीने आपल्याला या कवितेतून दाखवून दिलं आहे। तुम्हाला कविता कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा। धन्यवाद।